Good morning, guys. Today is our lecture number 10 of the subject Advanced Mechanics, MSc second year, third semester. Okay. In the previous lecture, we will study about the Hamiltonian legendary transformations. Okay. Today's lecture, we will study about the canonical transformations and some theorems and example based on the canonical transformations. Okay. आजच्या लेक्चरमध्ये आपण कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय त्याचं काही इंट्रोडक्शन बघून घेऊ, त्यानंतर त्याची आपण डेफिनेशन बघू. ओके. वी नो दॅट द मोशन ऑफ पार्टिकल ऑफ अ सिस्टीम इज डिस्क्राइब्ड बाय सेट ऑफ जनरलाइज्ड कोऑर्डिनेट and the set of generalized coordinate is not unique, that is the system can be described by the more than one set of generalized coordinate. काय म्हणत आहे की जे एखादा पार्टिकल जर मूव्ह होत असेल किंवा एखादी सिस्टीम जर मूव्ह होत असेल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, तर त्याचं डिस्क्रिप्शन किंवा ते त्या पोझिशन ऑफ द पार्टिकल किंवा सिस्टीमचं जर आपल्याला डिस्क्राईब करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला जनरलाइज कोऑर्डिनेटची गरज पडते. ठीक आहे. आणि हे जनरलाइज कोऑर्डिनेट युनिक नाही आहेत. हे जनरलाइज कोऑर्डिनेट कसे आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. जसे काही आपण कार्टेशियन कोऑर्डिनेट, पोलर कोऑर्डिनेट, स्फेरिकल कोऑर्डिनेट, सिलेंड्रिकल कोऑर्डिनेट अशा वेगवेगळ्या प्रकारचे कोऑर्डिनेट्स आपल्याला माहिती आहे. फॉर एक्झाम्पल, टू डिस्क्राइब द मोशन ऑफ अ पार्टिकल इन अ प्लेन, कार्टेशियन कोऑर्डिनेट XY और पोलर कोऑर्डिनेट R, थीटा आर द जनरलाइज कोऑर्डिनेट. एक्झाम्पल घेतलं आहे आपण की एखादा जर पार्टिकलचं मोशन आहे जे प्लेनमध्ये होत आहे, ते पार्टिकलचं मोशन आपण डिस्क्राईब करण्यासाठी पोलर कोऑर्डिनेट्सचा यूज करू शकतो किंवा कार्टेशियन कोऑर्डिनेट्सचा आपण तिथे यूज करू शकतो. ओके. मोरेवर, फॉर द सायक्लिक कोऑर्डिनेट the corresponding generalized momentum is conserved, and hence the solution of the problems becomes easy as the involvement of the generalized coordinates is reduced. काय म्हणते, फॉर द सायक्लिक कोऑर्डिनेट द करस्पॉन्डिंग जनरलाइज मोमेंटम इज कन्झर्व्ड. हा थेरम आपण प्रूव्ह केलेला आहे. एखादा जर सायक्लिक कोऑर्डिनेट असेल तर त्या सायक्लिक कोऑर्डिनेटच्या करस्पॉन्डिंग जो आपण जनरलाइज मोमेंटम फाइंड आउट करतो असतो, तो जनरलाइज मोमेंटम काय असतो तुमचा, कन्झर्व्ड असतो. आणि त्यामुळे सायक्लिक कोऑर्डिनेट जर तुमच्या जनरलाइज कोऑर्डिनेटमध्ये प्रेझेंट राहत असेल तर त्यामुळे जे सोल्युशन आहे तुमच्या सिस्टीमचं किंवा जनरलाइज कोऑर्डिनेटचं काय होते, रिड्यूस होते, सिम्पल होते फाइंड आउट करायसाठी. So one may choose the set of the generalized coordinate for the system such that some of the generalized coordinate are cyclic. So आपण अशी एक जनरलाइज कोऑर्डिनेटची सिस्टीम चूज करू की ज्यामध्ये काय राहील, तुमचा एक सायक्लिक कोऑर्डिनेट इन्व्हॉल्व राहील. दिस इज अ व्हेरी वेल सीन इन केस ऑफ द हॅमिल्टोनियन फॉर्म्युलेशन. हे आपण कुठे बघितले, हॅमिल्टोनियन फॉर्म्युलेशनमध्ये बघितलेले आहे. ओके. Since the choice of the generalized coordinate is quite arbitrary, and if you can transform from one set of generalized coordinate to another set of generalized coordinate. आता वेगवेगळ्या प्रकारचे जनरलाइज कोऑर्डिनेट आहे, त्यापैकी सिस्टीमची पोझिशन किंवा पार्टिकलची पोझिशन डिफाईन करण्याकरता किंवा डिस्क्राईब करण्याकरता आपण कोणती पण एखादी जनरलाइज कोऑर्डिनेटची सिस्टीम कन्सिडर करू शकतो. आणि किंवा जे जनरलाइज कोऑर्डिनेट आपण कन्सिडर केलेले आहेत ते जनरलाइज कोऑर्डिनेट आपण एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये काय करू शकतो, ट्रान्सफॉर्म करू शकतो. ओके. सच दॅट ऑल द कोऑर्डिनेट्स आर सायक्लिक, देन द हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन कॅन बी सॉल्व बाय द जस्ट इंटिग्रेशन. अशी जनरलाइज कोऑर्डिनेटची सिस्टीम कन्सिडर करा म्हणते की ज्यामध्ये कोऑर्डिनेट्स कसे असले पाहिजे, तुमचे सायक्लिक असले पाहिजे. ओके. अशी जर सिस्टीम तुम्ही कन्सिडर केली तर हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन कसं फाइंड आउट करता येईल तुम्हाला, जस्ट बाय इंटिग्रेशन करून. फक्त इंटिग्रेशन जर तुम्ही केलं तर तुम्हाला काय मिळून जाईल, हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन मिळून जाईल. हेन्स it is often important to transform from one set of generalized coordinate to the another set of generalized coordinate in which some of the coordinate are cyclic. जर जनरलाइज सिस्टीममधले तुमचे काही जर कोऑर्डिनेट काय असेल, सायक्लिक असेल, तर जनरलाइज कोऑर्डिनेट एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये ट्रान्सफर करण्याकरता एकदम सिम्पल होतं. दिस वे द प्रोसिजर ऑफ ट्रान्सफॉर्मिंग वन सेट ऑफ जनरलाइज कोऑर्डिनेट टू अनादर सेट ऑफ जनरलाइज कोऑर्डिनेट मे बी मोर कन्व्हिनियंट. हे आपल्यासाठी मोर कन्व्हिनियंट होऊन जाईल इन द डिस्कशन ऑफ मोशन ऑफ डायनॅमिक सिस्टीम. एखाद्या सिस्टीमचे मोशन डिस्क्राईब करण्याकरता एक जनरलाइज कोऑर्डिनेट एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये कन्वर्ट करून ती मोशन डिस्क्राईब करणे हे आपल्यासाठी काय होऊन जाईल, सोपी मेथड होऊन जाईल. ओके. डेफिनेशन बघू आपण कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशनचे. द ट्रान्सफॉर्मेशन फ्रॉम अ सेट ऑफ 2n व्हेरिएबल QI and PI where I varies from 1 to up to the n to the another set of variable QI and capital PI
where I varies from 1, 2, up to the so on n is given by capital Qi is the function of p, q, t, that is the generalized momentum, generalized coordinate and time, and capital Pa is the function of generalized coordinate, generalized momentum and time t. This is our equation number 1, where p varies from p1, p2 up to the so on pn, and q varies from q1, q2 up to the so on qn, is called a canonical transformation if there exists a transform Hamiltonian k equals to k of capital Qi, capital Pa and t in a new coordinate with the Hamiltonian equations are Qi dot equals to del k by del Pa and Pi dot equals to minus del k by del Qi, where I varies from 1, 2, n. हे जे इक्वेशन नंबर तुम्हाला दिसत आहे, इक्वेशन नंबर 1 हे जे दिसत आहे तुम्हाला, Qi इज द function of p, q, t and pi is a function of p, q, t. These are the canonical transformations where p varies from p1 to pn and qi varies from q1 to qn. यालाच काय म्हणायचं आहे आपल्याला, कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशन म्हणायचं आहे. केव्हा म्हणायचं आहे, इफ देर एक्झिस्ट अ ट्रान्सफॉर्म हॅमिल्टोनियन. जर आपल्याला तिथे ट्रान्सफॉर्म म्हणजे यस आपण हॅमिल्टोनियन कन्सिडर केला होता, त्यालाच जेव्हा आपण ट्रान्सफर करू दुसऱ्या फॉर्ममध्ये, असं जर हॅमिल्टोनियन आपल्याला मिळत असेल, तेव्हा आपण या इक्वेशन नंबर 1ला काय म्हणणार आहे, कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशन म्हणणार आहे. इफ देर एक्झिस्ट अ ट्रान्सफॉर्म हॅमिल्टोनियन वेअर k इक्वल्स टू k is the function of qi, pi, t in a new coordinates with a Hamiltonian equation qi dot equals to del k by del pa and pi dot equals to minus del k by del qi, where I varies from 1 to up to the n. Okay, and the coordinates qi and pi are called the canonical coordinates, which are respectively new partition of coordinate and momenta. त्यातलं जे कॉर्डिनेट आहे क्यू, कॅपिटल क्यू आहे अँड कॅपिटल पी आहे, हे काय आपले कॅनॉनिकल कॉर्डिनेट्स आहे, विच आर द रिस्पेक्टिव्हली न्यू पार्टिशन ऑफ कॉर्डिनेट्स अँड मोमेंटा. जे काय आपले न्यू कॉर्डिनेट आहे आणि न्यू मोमेंट आहे, जर ट्रान्सफॉर्म केल्यानंतर आपल्याला मिळालेलं आहे. ओके, नोट बघा. फर्स्ट नोट आहे, इन कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशन द न्यू कॉर्डिनेट इज नॉट डिफाईन ओनली इन टर्म्स ऑफ ओल्ड कॉर्डिनेट बट ऑल्सो इन टर्म्स ऑफ ओल्ड मोमेंटा. जे कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशन आपण करत आहे ते फक्त ओल्ड कॉर्डिनेटच्या करस्पॉन्डिंग नाही करत आहे, आपण ते ओल्ड मोमेंटाच्या पण करस्पॉन्डिंग करत आहे, काय कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशन. ओके, सेकंड पॉईंट आहे तुमचा, सेकंड नोट आहे, सिन्स इन अ कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशन द न्यू कॉर्डिनेट्स कॅपिटल क्यू, कॅपिटल पी आर कॅनॉनिकल coordinates and hence there exists a function k which is a function of q, capital P, t such that the equation of motion in new set of Hamiltonian for qi dot equals to del k by del pa and pi dot equals to minus del k by del qi. This is our equation number 2. Okay, काय म्हणते आपलं हे, since the canonical transformation the new coordinates are canonical coordinates and hence there exists a function such that the equation of motion in a new set of Hamiltonian form, this qi dot and pi dot, the function k plays the role of Hamiltonian in new coordinate. इथे काय तुमचा q आणि p हे नवीन कोऑर्डिनेट आहे, यांच्या करस्पॉन्डिंगमध्ये जो हॅमिल्टोनियन मिळत आहे तुम्हाला हा k मिळत आहे. k काय तुमचा इथे न्यू हॅमिल्टोनियन, ओल्ड हॅमिल्टोनियन काय होता आपला h होता, k काय आपला न्यू हॅमिल्टोनियन. त्याच टाईपमध्ये जसे ओल्ड हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन होते, तसेच हे दोन काय तुमचे इक्वेशन नंबर 2 इज द न्यू हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन. ओके, thus the function k plays the role of Hamiltonian in new coordinates q and p. k काय प्ले करते तुमचा रोल ऑफ हॅमिल्टोनियन इन द न्यू coordinates capital Q and capital P. Third note point is, since equation 2 are Hamiltonian equation of motion in new canonical coordinates q and p and hence it must satisfy the Hamiltonian principle. इक्वेशन नंबर 2 जे दिसत आहे तुम्हाला काय आहे ते तुमचा Hamiltonian equation of motion. Equation number 2 are the Hamiltonian equation of motion in new canonical coordinate and hence it must satisfy the Hamiltonian principle. त्यामुळे त्यांनी काय सॅटिस्फाय करायला पाहिजे, हॅमिल्टोनियन प्रिन्सिपल पण सॅटिस्फाय करायला पाहिजे. जर तो हॅमिल्टोनियन प्रिन्सिपल सॅटिस्फाय करत असेल तर त्यावरून आपण लिहू शकतो दॅट कॅन बी पुट इन द फॉर्म ऑफ डेल्टा व्हेरिएशन ऑफ द लाईन इंटिग्रल टाइम t1 to t2
L dash into dt equals to 0. What is the L dash? L dash is the summation of capital PA, capital QI dot minus K, and where L dash is the new Lagrangian. What is the L dash? L dash is the new Lagrangian, and this is our equation number 3. Okay. At the same time, the old canonical coordinates of course satisfies the similar principle. आता जर न्यू कॅनॉनिकल कोऑर्डिनेट जर तुमचं सॅटिस्फाय करत आहे, काय सॅटिस्फाय करत आहे? हॅमिल्टोनियन प्रिन्सिपल जर सॅटिस्फाय करत आहे, तर त्यासोबतच तुमच्या ओल्ड कोऑर्डिनेट्स पण हॅमिल्टोनियन प्रिन्सिपल काय करायला पाहिजे? सॅटिस्फाय करायला पाहिजे. जर सॅटिस्फाय होत असेल तर त्यावरून आपण लिहू शकतो, देअरफोर by the definition of Hamiltonian principle, the delta variation of the line integral t1 to t2 L into dt equals to 0, where L is the old Lagrangian and L equals to summation over small pa into qi dot minus h, and this is our equation number 4. Okay. And fourth note point is the simultaneous validity of the equation number 3 and 4 does not mean that the integrals of the both the expressions are equal. आता इक्वेशन नंबर 3 आणि इक्वेशन नंबर 4 मध्ये काय फरक आहे? इक्वेशन नंबर 3 मध्ये तुमचा न्यू लॅग्रेंजियन आहे, इक्वेशन नंबर 4 मध्ये तुमचा ओल्ड लॅग्रेंजियन आहे. तर त्याचा असा मिनिंग होत नाही की त्यांचे इंटिग्रल्स काय सेम मिळतील म्हणून, बट दिस टू इंटिग्रल्स मे बी डिफर बाय द टोटल टाइम डेरिव्हेटिव्ह ऑफ द फंक्शन. बट ते जे दोन्ही इंटिग्रल्स आहेत कशाने डिफर होऊ शकतात? टोटल टाइम डेरिव्हेटिव्ह ऑफ द फंक्शन्स f इक्वल्स टू f ऑफ qi, pi, t ने. Thus we can write delta variation of delta line integral of t1 to t2, delta variation of the line integral t1 to t2 in bracket L minus alpha into L dash minus df by dt into dt equals to 0. But we know that the delta variation of the line integral t1 to t2 df upon dt into dt equals to delta variation of the function f qi, pa, t, where the integration limit from t1 to t2. Okay, and this delta variation, when we apply this delta variation to this function, we get del f upon del qi into delta qi plus del f upon del pi into delta pa plus del f upon del t into delta t, and we apply the integration from lower limit t1 to t2. But this delta variation is independent on t1 and t2. Therefore, this total values is equals to 0. Okay. Therefore, we get L equals to alpha into L dash plus df by dt. हे equals to 0 मिळते कारण की t1 आणि t2 हे डेल्टावरती 0 व्हॅल्यू देत आहेत. ओके. तर त्यामुळे आपल्याला नेक्स्ट स्टेप मिळेल L इक्वल्स टू अल्फा इंटू L डॅश प्लस df by dt. L इक्वल्स टू अल्फा इंटू L डॅश प्लस df by dt. ओके. त्यानंतर बघा, दॅट इज समेशन, यावरून आपण काय लिहू शकतो? L इक्वल्स टू अल्फा इंटू L डॅश प्लस df by dt वरून काय लिहू शकतो आपण? बघा, काय इक्वेशन होतं आपला? L इक्वल्स टू अल्फा इंटू L डॅश प्लस df by dt हे इक्वेशन होतं. Lची ओल्ड लॅग्रेंजियन आणि न्यू लॅग्रेंजियनच्या दोन्ही व्हॅल्यू माहिती आपल्याला इक्वेशन नंबर 3 आणि इक्वेशन नंबर 4 मध्ये. ओके. तर इक्वेशन नंबर 3 आणि इक्वेशन नंबर 4 चा यूज करून आपण इथे लिहू, दॅट इज summation over pi into qi dot minus h equals to alpha into summation over pi into qi minus k plus df by dt, where alpha is a constant, where alpha काय आहे तुमचं इथे? कॉन्स्टंट आहे. ओके. आता दोन कंडिशन आहे अल्फाच्या व्हॅल्यूसाठी. इफ अल्फा इक्वल्स टू 1, अल्फाची व्हॅल्यू काय असेल तुमची? 1 असेल, then the transformation fifth is called the ordinary canonical transformation or the simply canonical transformation. जर अल्फाची व्हॅल्यू जर 1 असेल तर या ट्रान्सफॉर्मेशनला काय म्हणतो आपण? इक्वेशन नंबर 5 च्या ट्रान्सफॉर्मेशनला म्हणतो आपण ऑर्डिनरी कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशन और सिम्पली कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशन. पण जर अल्फाची व्हॅल्यू 1 नसेल तर इफ अल्फा इज नॉट इक्वल्स टू 1, देन द ट्रान्सफॉर्मेशन इज कॉल्ड एक्सटेंडेड ट्रान्सफॉर्मेशन. इफ जर अल्फाची व्हॅल्यू तुमची 1 नसेल तेव्हा या ट्रान्सफॉर्मेशनला काय म्हणतो आपण? काय म्हणतो या ट्रान्सफॉर्मेशनला? एक्सटेंड ट्रान्सफॉर्मेशन म्हणतो. नेक्स्ट आपण बघू जनरेटिंग फंक्शनची डेफिनेशन आणि इंट्रोडक्शन. ओके. इन अ कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशन ऑफ इक्वेशन ऑफ मोशन इन ओल्ड कोऑर्डिनेट्स अँड द न्यू कोऑर्डिनेट्स आर रिस्पेक्टिव्हली गिवन बाय.
In canonical transformation of equation of motion in old coordinates and new coordinates are respectively given by delta variation of the line integral t1 to t2 L into dt equals to 0 and delta variation of the line integral t1 to t2 L dash into dt equals to 0. हे झालं तुमचं ओल्ड कोऑर्डिनेटसाठी आणि हे झालं तुमचं कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशन न्यू कोऑर्डिनेटसाठी. ओके, where L equals to, that is the older Lagrangian, equals to summation over pi into qi dot minus h, and the new Lagrangian, that is the L dash, equals to summation over pi into qi dot minus k, and h comma k are respectively old and new Hamiltonian. h आणि k काय झालं तुमचा ओल्ड आणि न्यू हॅमिल्टोनियन झाला. ओके, सबस्ट्रॅक्टिंग द अबोव इंटिग्रल्स इट गिव्स, हे दोन्ही इंटिग्रल्स एकमेकातून जर सबस्ट्रॅक्ट केले तर आपल्याला काय मिळेल, the delta variation of the line integral t1 to t2 L minus L dash into dt equals to 0. Then there exists a function f of old and new coordinates such that L minus L dash equals to df by dt. Then there exists a function f of the old and new coordinate such that काय मिळेल आपल्याला L minus L dash equals to df by dt मिळेल. ओके, आलं लक्षात. म्हणजेच यावरून आपण म्हणू शकतो hence the arbitrary function f is called a generating function of the canonical transformation. जो आपल्याला f फंक्शन मिळालेला आहे f, त्याला काय म्हणू आपण, the arbitrary function f is called a generating function of the canonical transformations. Okay, it's called a canonical transformations. नेक्स्ट आपण बघू डेफिनेशन ऑफ आता आपण बघू फॉर्म ऑफ जनरेटिंग फंक्शन. जनरेटिंग फंक्शनचे वेगवेगळे फॉर्म कोणकोणते राहू शकतात. ओके, since f is a function of old and new variable, that is f equals to f be a function of small p, small q, capital P, capital Q and t, and contains a 4n plus 1 variable. Since f is a function of old and new coordinate, f काय घेतलं आपण, ओल्ड आणि न्यू कोऑर्डिनेटचं एक फंक्शन घेतलं. म्हणजे त्यामध्ये काय काय येतील तुमचं, ओल्ड मोमेंटा येईल, ओल्ड जनरलाइज कोऑर्डिनेट, न्यू मोमेंटा, न्यू जनरलाइज कोऑर्डिनेट आणि टाइम, अँड कंटेन्स ऑफ 4n plus 1 व्हेरिएबल. बट बिकॉज ऑफ 2n रिलेशन इन कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशन, बट आपलं रिलेशन काय कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशनमध्ये 2nचं आहे. दिस 4n plus 1 व्हेरिएबल इज रिड्यूस टू 2n plus 1 व्हेरिएबल. आता आपलं कॅनॉनिकल ट्रान्सफॉर्मेशनमध्ये 2nचं रिलेशन आहे, त्यामुळे हे 4n plus 1 व्हेरिएबल हे रिड्यूस होईल तुमचे 2n plus 1 व्हेरिएबलमध्ये. इन ऑर्डर टू कंटेन 2n plus 1 व्हेरिएबल, द पॉसिबल फॉर्म्स ऑफ जनरेटिंग फंक्शन f आर ॲज अंडर. आता 2n plus 1 व्हेरिएबलमध्ये येणारे जे पॉसिबल जनरेटिंग फंक्शन आहे ते खालीलप्रमाणे आहे. बघा, 4 फंक्शन तुम्हाला दिलेले आहे तिथे. फर्स्ट फंक्शन, दॅट इज, त्याला आपण डिनोट केलं f1 is the function of generalized coordinate, it's the function of old generalized coordinate, new generalized coordinate and time t. That is independent variable of q of n, capital Q of n and t of 1. Okay, second function is denoted by f2, and which is the function of कशाचं फंक्शन आहे हे तुमच्या old generalized coordinate, new momenta and time t. That is the independent variable of q of n, p of n and t of 1. Third function is the f3, which is a function of old momenta, new generalized coordinate and time t, which is the independent variable of p of n, q of n and t of 1. And fourth form of generalized function is f4 is the function of old generalized momenta, new generalized momenta and time t. That is the independent variable of small p of n, capital P of n and t of 1. What is the q of n, p of n and p of n means? It means that q of n means q are in n numbers. ठीक आहे. आता आपण जे 4 फॉर्म बघितले आपण जनरेटिंग फंक्शनचे, हे काय तुमचे जनरेटिंग फंक्शनचे वेगवेगळे फॉर्म आहेत. ओके, हे तुम्हाला फॉर्म लक्षात ठेवायचे. याच्यावरती आपले नेक्स्ट लेक्चरचे काही थेरम बेस आहे. ओके, इथं आजचं लेक्चर आपलं संपलेलं आहे. थँक्यू.